नमस्कार, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी पोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. सर्वांना आजचा दिवस सुख, समृद्धी आणि शांतीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सर्वजण कसे आहात? पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. पटापटा जॉईन व्हा लाईव्हला. तर कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आजचा स्पेशल लाईव्ह आहे. आज मी एक नवीन अजून परी दोन तर मी आज एक एकदम स्पेशल डिश दाखवणार आहे रेसिपीची. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार उदय दादा. नवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा नवरात्रीच्या. आम्ही कोकणातले आहात दादा. कोकण आमचं गाव. थँक्यू. तुम्हाला सुद्धा शुभेच्छा उदय दादा सांगते. थँक्यू उदय दादा. तुम्ही आम्हाला सॉरी तुमच्या शुभेच्छाबद्दल थँक्यू. तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पराग राणे नमस्ते. सबस्क्राईब करा सगळ्यांनी. हो, मला सर्वांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तिथं वरती सबस्क्राईब म्हणून आहे, तिथं क्लिक करा म्हणजे मला सबस्क्राईब होऊन जाईल. आणि लाईक करा चॅनलला. या स्क्रीनवर डबल टॅप करून प्लीज सबस्क्राईब करा. पराग राणी. हाय पराग दादा नमस्ते. ओके उदय दादा तुम्ही पण कोकणातले. वाव, छान छान छान. थँक्यू उदय दादा सबस्क्राईब केल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल. राजू दादा नमस्ते. बाप्पा घाडगे नमस्ते. बाप्पा दादा आम्ही कोकणातले दादा. कोकणातले उदय दादा आम्ही कोकणातले. हो, DW सुराडकर कशा आहात काकी? छान आहे. थँक्यू बाप्पा दादा. आम्ही सिंधुदुर्गातले दादा. सिंधुदुर्ग.
उदय दादा आम्ही सिंधुदुर्ग. राजू पवार लाईक केलं. थँक्यू राजू पवार दादा. मुंबई मेरी जान. इग्नोर. अशांना आम्ही इग्नोर करतो. संगमेश्वरचे. हो छान छान छान. संगमेश्वरला आम्ही कधी गेलो नाही पण ऐकून आहोत. छान. राजू पवार दादा थँक्यू तुम्ही लाईक केल्याबद्दल. सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. हे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि मी तिथं कोकणातल्या परंपरा याचे व्हिडिओ टाकते आणि कोकणातल्या बाहेरही जे टुरिस्ट प्लेस आहे त्यांचे पण व्हिडिओ टाकते. तुम्ही जाऊन नक्की बघा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी. अमोल गायवाड. हाय अमोल दादा नमस्कार. अहो कुठून? आम्ही कोकणातून. ओके मुंबईला राहता तुम्ही दादा. नाईस नाईस नाईस. दिव्याला. ओके. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार. बोला ना दादा तुम्ही. अनिल दादा नमस्कार. प्रवीण मोरे. हॅलो दीदी. हॅलो दादा. प्रवीण दादा. हां दादा तुम्ही जाताय. बाय दादा. उद्या दादा उद्या नक्की भेटा. तर आज आम्ही बनवतोय कांदा कापते. आज आम्ही माझ्या चॅनल मी एक रेसिपी दाखवणार आहे मटर मशरूम. डोळ्यातून पाणी येते. दाउलपूर ब्लॉग. थँक्यू भैया धन्यवाद. तर आता मी इथं मटर मशरूम ही रेसिपी बनवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी आधी तुम्हाला सांगते. शिवांश. हॅलो शिवांश. वेलकम टू बॅक माय यूट्यूब चॅनल इन लाईव्ह. शिवान चंद्रकोर ताये चरण स्पर्श. वा छान. शिवान शक्कर आली की राव इंग्लिशने. आमचं इंग्लिश एवढं कुठे भारी बाबा दादा. आमचं इंग्लिश कुठे एवढं छान. आम्ही मराठी मीडियमच्या ना माणसं. कांद्याचे तलापर डोक्यावर ठेव म्हणजे डोळ्यातून पाणी येत नाही. हो ठेवते. झाला माझा कांदा कापून. तर आता मला रेसिपीला सुरुवात करायची आहे. हो कांदा तिखट आहे. डोळ्यातून पाणी आलं. तर आता रेसिपीला सुरुवात करायची. तर हे बघा मटर मशरूमसाठी आपण मसाला बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी लागतं हे बघा आलं, लसणाच्या पाकळ्या, 2 कांदे हे भाजायचे. तर त्यासाठी बघा सहन नाही होत
हो ताई, इंग्लिशने डोकं तडतड होतंय. होय काय आमचं पण. हम्म. सर्दी पण होते सोबत. हो दादा, याने सर्दी होते. मशरूम कुठून आणले आहे हे बघा दादा, मी बाजारातून मशरूम आणले आहेत. हे बघा, त्याला मशरूम म्हणतात. हे बाजारचे हायब्रिडवाले मशरूम आहे. इथं गावठी मशरूम भेटत नाही आपल्यासारखे, त्यामुळे. अनिल दादा सरपंच अनिल दादा. ओके, अनिल दादा सरपंच आहेत होय. सरपंच दादा नमस्कार. VL. ओके, खूप छान, थँक्यू. मी आता गॅस सुरू करते रेसिपी दाखवायला. हे बघा, मी गॅस चालू केला. यात आलं टाकायचं. कोणाकोणाला आवडतं मटर मशरूम त्यांनी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. अनिल नाईक, हा तेच बरोबर. नाही नाही, असं काही नाही. हे बघा, इथं आलं आता भाजतंय. आता मी त्यात थोडंसं तेल टाकते, म्हणजे हे भाजण्यासाठी जेवढं तेल आवश्यक असेल ना तेवढं टाका, जास्त नको. त्यानंतर हे बघा, लसूण पण टाकायची. लसूण पण टाकायची त्यात. अनिल नाईक, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. दादा तुमचं चॅनल आहे का? कोणाला सांगताय? माझ्या चॅनलला लाईक करायला सांगताय की मला काही कळलं नाही. लाईक डन. अनिल दादानी लाईक केलंय, थँक्यू अनिल दादा. शंकर घुमारे, हाय हाय शंकर दादा, नमस्कार. पाऊस आहे का तिकडं? हो आहे, भरपूर आहे. हर्षद रश्मिका एम शॉर्ट, हाय हर्षद, वेलकम टू बॅक. अनिल नाईक, हो तुम्हाला सांगितलं. ओके, थँक्यू दादा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवर कोकणातले व्हिडिओ पण आहेत, ते पहा जाऊन, तुम्हाला खूप आवडतील. आमच्याकडे कशा गौराई येतात, त्याचं विसर्जन कसं होतं हे आहे माझ्या चॅनलवर, तर नक्की जाऊन पहा. शंकर घुमारे लाईक केलं आहे, थँक्यू शंकर दादा, तुम्ही लाईक केल्याबद्दल. आणि सबस्क्राईब केलं का शंकर दादा? सबस्क्राईब पण करा हां. अनिल दादा म्हणताय, अहो तुम्हाला सांगितलं, थँक्यू दादा. शंकर कुमारी, जेवण झालं का? चालू आहे जेवण. आम्ही कोकणातले आहोत दादा, सिंधुदुर्ग आमचं गाव. तुमच्या चॅनलवरती स्पोर्ट म्हणून सांगितलं काय? काय स्पोर्ट करा म्हणून सांगितलंय. काय स्पोर्ट? क्रिमिनल्स, हाय. एनिमेशन, हाय. तर हे बघा, इथं मी ना कांदा, टोमॅटो आणि आलं आणि लसूण हे सगळं भाजून घेते याच्यात ग्रेव्हीसाठी. हे चांगलं भाजून घ्यायचं. भागवत जर हात ताई, उपवास नाही का देवीचे? दादा उपवास नाही जमत.
देवीवर श्रद्धा आहे, भक्ती आहे, पण उपवास नाही जमत, थकायला होतं. अनिल दादा थँक्यू सपोर्ट काय केल्याबद्दल. तिथं कुठे आहे का? कैलास कदम, नमस्कार कैलास दादा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे माझा. राम राम जी, राम राम जी भैया. नकुल सांगतायत का की उद्या नाही आलो ते साठी सॉरी. देवीच्या मुद्दामात नाहीतला होतो. त्यासाठी माझे ब्लॉग बघितलात का? अरे बाळा, तुझे ब्लॉग बघायला मी सर्च करत होती, पण मला चॅनलच सापडेना. मी तुला बोललेली की चॅनलवर जा आणि मला एक कमेंट कर, तर तू केलीसच नाही. त्यामुळे मला मी शोधून शोधून थकले. तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की कमेंट कर, त्यामुळे मला शोधायला इझी होईल पाहायला. नक्की कर हां. सागर इंगळे, हाय, कुठून आहात तुम्ही? आम्ही कोकणातून दादा. सागर दादा बाजीराव दादा थँक्यू हा. तुमच्यासारखे माणूस असल्यावर ना मला कसलीच भीती नाही बघा. अशीच माणसं पाहिजे एकमेकांना, आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करायला. नाहीतर खूप जणांचं हा एक होतं की निगेटिव्ह बोलणारी माणसं भेटली की लाईव्ह कट होतोय. थँक्यू बाजीराव दादा. नकुल तुझा एक कमेंट कर प्लीज, त्यामुळे मला समजेल. मला प्लीज माझ्या चॅनलवर जाऊन कमेंट कर नकुल. मला इथं पण ते टाकताना रे खूप येतात, नकुल ब्लॉग म्हणून खूप येतात चॅनलचं. त्यामुळे मला कळत नाही कोणतं चॅनल तुझं आहे. तर वैभव पाटील हाय. हाय वैभव दादा. हाय वैभव पाटील. रूपम कांबळे हाय. हाय रूपम. ताई हा चॅनल आहे माझं, व्लॉग बघा. ताई आहे माझं व्लॉग बघा. हो मी बघते, पण प्लीज मला एक कमेंट कर रे बाबा, त्यामुळे मला समजेल ना, नाहीतर मी कुठे शोधत बसू. एक प्लीज कमेंट कर माझ्या चॅनलवरती जाऊन. तुला तर माझं चॅनल माहिती आहे ना, मग तू एक कमेंट कर जेणेकरून मी तुझे सर्व व्हिडिओ पाहू शकते जाऊन आरामात. ओके नकुल. रूपम कांबळे ताई, मी कोकणातले आहोत आम्ही. सतीश दादा थँक्यू. सतीश दादा लाईक डन, थँक्यू. सतीश दादा. प्रीती ताई नमस्कार. रामकृष्ण हरी, कशा आहात? मी मस्त आहे दादा. हो नकुल ब्लॉग 101 बघते मी.
ओके, थँक्यू कमेंट केल्याबद्दल. मी जाऊन बघते नक्की आणि तुला नक्की कमेंट करून सांगते. ओके ओके, हा लाईव्ह संपल्यावर मी जाऊन नक्की बघते. कोकणातल्या, कोकण आमचं गाव. अमर पाटील, आम्ही कोकणातल्या. रूपम कांबळे, मी पण कोकणातलाच आहे. ओके रूपम दादा, छान छान छान. कोकण खूप छान आहे, सर्वांना मी नेहमी सांगते कोकणात या, फिरा, मस्त आहे कोकण. तर आज आपली रेसिपी आहे मशरूम रेसिपी. तर बघा, हे मशरूम मी चांगले धुवून घेणार आहे. हे बघा, चांगले असे चोळून घ्यायचे, याला माती असते ना त्यामुळे. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, बोला. नकुल ब्लॉग केला कमेंट बघा. हो हो, बघते बघते. तुझे व्हिडिओ कशाबद्दल असतात, तू तुझ्या या चॅनलवर तुम्ही सांगू शकतोस की तुझं चॅनलमध्ये नक्की काय आहे, नक्की सांगतं, जेणेकरून सर्वजण तुझे व्हिडिओज पाहतील. रूपम कांबळे, मी पण कोकणातलाच आहे. रूपम दादा, तुम्ही कोकणातले कुठून? मुझे गुजराती नहीं आती है, फिर भी नमस्ते. देहराज मीना, हाय देहराज भैया. खंबागनी साहब, खंबागनी धीरज है दीदी. नमस्ते धीरज. तो आज हम बना रहे हैं मटर मशरूम की रेसिपी. तो मैंने मटर अच्छे से धो कर लिए हैं, फिर मैं 2 बार इसको धोऊंगी. I am from Maharashtra. धीरज मीना, लाइक डन. थैंक यू मीना. धीरज, थैंक यू सो मच भैया. कैसे हो सब लोग? हाँ, हमारे यहाँ कांदा पोहा बहुत अच्छे से बनता है महाराष्ट्र में. आपको पसंद होगा फिर.
कांदा पोहा महाराष्ट्र की फेमस डिश है कांदा पोहा। और आपके यहाँ ढोकला बनाते हैं गुजरात में, है ना। सिंधुदुर्ग हमारा डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग है। हमारा डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग है भैया, हम सिंधुदुर्ग से है। उल्लासनगर से कितना दूर हो आप? मुझे उल्लासनगर नहीं पता भैया कहाँ है। ओ धीरज मीना, मैं एम जयपुर राजस्थान से हूँ। ओके भैया, जयपुर पिंक सिटी बोलते हैं ना राजस्थान को, जयपुर को मुझे पता है पिंक सिटी बोलते हैं। आप मुझे दीदी बोल सकते हैं, मुझे अच्छा लगेगा दीदी बोलोगे तो। मैं सबको भैया बोलती हूँ तो आप मुझे दीदी बोलो। और ये धनिया पत्ता है, ये भी इसमें डालेंगे। तो मैं अभी बना रही हूँ ना मटर मशरूम, तो देखो इसमें प्याज टमाटर अदरक लहसुन और ये धनिया पत्ता मैंने डाला है। रीमा शिंदे, नमस्कार रीमा दादा, हेलो। जयपुर पिंक सिटी, जोधपुर ब्लू सिटी, तो और जैसलमेर सन सिटी, नागौर मार्बल सिटी और उदयपुर लेक सिटी। वाह, थैंक यू भैया, आपने सब ये इंफॉर्मेशन हमें शेयर कर दी, बहुत अच्छा है, जनरल नॉलेज के लिए भी अच्छा है। सब सुन दो कि जयपुर को पिंक सिटी बोलते हैं। हाँ भैया धीरज दादा, हाँ हम आएंगे आपके सिटी में, राजस्थान। जयपुर को पिंक सिटी बोलते हैं, ये तो मैंने सुना था। जोधपुर को ब्लू सिटी। वाह, बहुत अच्छा लग रहा है। तो देखो ये ग्रेवी, मटर मशरूम की ग्रेवी के लिए ना, ये प्याज टमाटर अदरक लहसुन और धनिया पत्ता की दीदी मुझे मुंबई नहीं पसंद, महाराष्ट्र अच्छा है बट बॉम्बे नहीं। भाई अब क्या बोल सकते हैं इसमें, सिटी में सिटी के लिए हम कुछ नहीं बोल सकते भाई, सबको अपनी अपनी सिटी पसंद होती है, तो हम क्या बोले। हमें हमारा कोकण पसंद है, आपको अपना जयपुर पसंद है, मुंबई वालों को मुंबई पसंद है, तो सबको अपनी अपनी सिटी पसंद होती है। इसमें हम नहीं कुछ बोल सकते ना, सबको अपना अपना गांव पसंद होता है, वैसे ही। हम इसमें नहीं ना बोल सकते कुछ। बॉम्बे नहीं पसंद है भैया, इट्स ओके। ओके, दिल्ली भी अच्छा है, और क्या चेन्नई भी और कोलकाता भी। हाँ, सबकी सबकी राय होती है अलग अलग, है ना। सबकी सबकी राय होती है कि कौन सी सिटी अच्छी है। पुणे अच्छा है, कोल्हापुर अच्छा है, सोलापुर भी अच्छा है। हाँ हाँ। और मेरे चैनल पर जो नए हैं वो मुझे सब्सक्राइब करना, लाइक करना, चैनल को डबल टैप करके इधर, और आप सबका मुझे सपोर्ट मिल जाएगा मेरी चैनल की ग्रोथ के लिए। अभी ये ना ग्रेवी है वो ये पूरा ठंड हो जाएगा ना, तो इसको हम मिक्सी में पीस लेंगे अच्छे से। मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी, हे माझं चॅनलचं नाव आहे। बॉम्बे में ना मेट्रो
अच्छा है ना ट्रांसपोर्ट ना वहाँ फैसिलिटी, पता नहीं, हम तो मुंबई में रहते नहीं है तो मुझे कुछ नहीं पता मुंबई का। हम जाते भी नहीं। वैभव सुधा सरदार, थैंक यू वैभव जी। धीरज मीना, ओ कितना एक्सपेंसिव है वो भी बिना वजह, पता नहीं, हम नहीं जाते मुंबई में ऐसे, मतलब हम नहीं रहते हैं मुंबई में। चलो छोड़ते हैं वो मुंबई की बातें। अपनी अपनी सिटी खुद सबको पसंद होती है, तो इसमें हम नहीं बोल सकते, सबको अपना अपना गांव पसंद होता है। जैसे आपको अपना राजस्थान पसंद है, तो वैसे ही सबको अपनी मुंबई पसंद होती है। हमें अपना कोकण पसंद है, जो कोकण में है, महाराष्ट्र में है। फन झोन टीवी, धन्यवाद। इग्नोर। सुनीता ताई हाय, झालं का जेवण तुमचं? जेवण झालं का सुनीता ताई? सुनीता ताई जेवण झालं का? नाही, मम्मी तुम्हाला देते। आज मी बनवते मटर मशरूम की रेसिपी। आज मी मटर मशरूमची रेसिपी बनवते। तुम्ही काय बनवताय सुनीता ताई, तुम्ही काय बनवताय? तर हे पहा, हे सगळं वाटण मी घेतलं आहे मिक्सरमधून काढण्यासाठी। तर हे याची स्मूथ पेस्ट बनवायची। चला तर मिक्सर लावूया। आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करा, कमेंट करा। आज नवरात्रीचा कोणाकोणाचा उपवास आहे? आज नवरात्रीचा कोणाकोणाचा उपवास आहे? मी मिक्सर लावते, आवाज जरा जास्त येणार आहे। इथं आपण चांगली स्मूथ पेस्ट करून घेतली आहे। चांगली छान स्मूथ पेस्ट करून घेतली आपण याची। आता याला फोडणी घालायची। फोडणी घालायची आपण डायरेक्ट तेलामध्ये। तर आता आपण स्टार्ट करूया। आता ह्याच बर्तनमध्ये मी फोडणीला घालणार आहे। तर आता तेल घालायचं, कारण ह्याच्यामध्ये कांद्याचा जो स्मेल आहे तो छान येणार आहे। आता थोडंसं जिरं घेणार आहे मी।
जिरं घालते. मटर मशरूम आवडतं त्यांनी प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज रेसिपी तुमच्यासाठी आहे मटर मशरूमची. आणि हे पहा, इथं मी बडी वेलची घेतली आहे, 2च घालते बस झालं. आणि इथं मी 2 छोट्या वेलच्या घेतल्या. ह्याचा स्मेल खूप छान येतो. आणि संतोष एहरे, हाय. संतोष दादा नमस्कार. आता यात आपण ही ग्रेव्ही केली आहे ना ती टाकायची. हॅलो वहिनी नमस्कार. देवेश सांगतात नमस्कार. नमस्कार दादा. हॅलो नमस्कार देवेश दादा, संतोष दादा नमस्कार. तर मी बनवते मटर मशरूमची रेसिपी. देवेश, अरे बापरे, राखणदार भेटला का? अरे भीती वाटते मला, रात्री झोप नाही लागत होती. राखणदाराच्या गोष्टी करतोय होय. राखणदार कुठे भेटतो मला सांगू शकतोस का? राखणदार कुठे भेटतो ते तू मला सांग, मी जाते शोधायला. पाला आला पाठीमागे उभा आहे. तू रेसिपी पहा, भूताच्या गोष्टी करू नको बघ. रेसिपी बनवते मी आज मटर मशरूमची. हे पहा, हे चांगलं भाजायला द्यायचं. आला एक मिनिट, आला आला पाठीमागे उभा आहे. तुझ्याच पाठीमागे उभा आहे बघ. ये ना जरा. अरे काय झालं? हाय, आजच्या रेसिपीचं नाव आहे मटर मशरूम. रॉकी J7 ओ बॉस. रॉकी दादा, आज आपली रेसिपी चालू आहे मटर मशरूमची, रेस्टॉरंट स्टाईल. हे पहा, मटर मशरूमसाठी ग्रेव्ही महत्त्वाची असते, तरच चांगली ग्रेव्ही बनते. इतक्या लेट जेवण. हा, आज मुलांना सॅटर्डे आहे, सुट्टी होती, त्यामुळे थोडासा लेट झाला सगळं कामं करायला. कारण त्यांचा अभ्यासाला पण बसवायचं असतं त्यांना, सर्व करून मग आपलं काम करायचं, त्यामुळे लेट होतो. त्यांना आता अभ्यासाला बसवून माझं लाईव्ह चालू आहे. आता एक्झाम झाल्या, आता नेक्स्ट अभ्यास सुरू आहे. काव रॉकी दादा.
देवेश, तुझं जेवण झालं का? जेवण झालं? कोकणातून. पाटील दादा कोकणातून. हॅलो पाटील दादा. हे पहा, आता हे असं छान असं बॅटर तयार झालंय. त्यानंतर हे मशरूम आहेत, मी धुवून घेतले, ते आता यात टाकायचे. छान, सॉरी मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ओके, हो जेवलो. जस्ट आता कॉलेजला दांडी मारली. अरे बापरे, का कॉलेजला दांडी का मारली आज? गरबा खेळायला गेलेला का? हे पहा, मशरूम मध्ये ना खूप पाणी असतं, कारण वनस्पती सारखंच आहे, त्यामुळे याला पाणी भरपूर असतं. याच्यात रॉकी J7 फायर एवढं तिखट नाहीये. तर हे चांगलं जरा शिजू दे. मसाला या मशरूमला चांगला लागला पाहिजे, तरच व्यवस्थित होतं. खाऊ शकता तुम्ही, खाऊ शकता. मसाला याला चांगला लागला पाहिजे. वाव, यम्मी दिसत आहे. परत भूक लागली. मटर मशरूम बनवते, सर्वांनी जेवायला या मटर मशरूम खायला. तर हे पहा, त्याच्यानंतर भाकरीसोबत काय मस्त लागेल यार. हो, आता हे झालं की मी भाकरी भाजणार आहे मुलांसाठी. तर हे मटर आहेत तेही यात टाकायचे. हे पहा, मटर टाकणार. त्यात हा गरम मसाला टाकायचा थोडासा. आणि चमचाभर तुम्हाला पाहिजे तेवढं मीठ. हे सगळं घालून ना नीट हे करायचं. बटाटा नाही टाकला, बटाटा नाही टाकला याच्यात, कारण मटर आणि मशरूम हे दोनच, यात रेसिपीचं नावच मटर मशरूम आहे, मग मटर आणि मशरूमच टाकायचे. नाहीतर बटाटा मशरूम मटर अशी काहीतरी रेसिपीचं नाव व्हायचं. त्याच्यात मशरूम सोबत बटाटा नाही छान लागत. तर त्याला थोडंसं तेल सुटू दे, मग आपण यात पाणी टाकणार. यात थोडंसं
समाधान पाटील, समाधान दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? नाही दादा, मी वाटाण्याची भाजी नाही करत, इथं मटर मशरूमची भाजी करते. हे बघा, हे मटर आहेत आणि हे मशरूम आहे, तर याची भाजी करते. याची मी रेसिपी पुन्हा एकदा सांगते सर्वांसाठी. तर मटर मशरूम करण्यासाठी पहिली ग्रेव्हीची गरज असते. तर ते ग्रेव्हीला मी कांदा घेतला आहे, टोमॅटो, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि तुम्ही काजू पण घेऊ शकता. काजूने एक चांगलं टेक्स्चर चव येते, पण आता माझ्याकडे काजू आहेत, पण ते आता आणायला जाणार म्हणून विसरली मी इथं घ्यायला, तर ते राहिले, पण तुम्ही घेऊ शकता. प्रणित पेडणेकर नमस्कार प्रणित दादा. तर ते मिक्सर सगळं थंड झालं की याच्यातून काढायचं मिक्सरमधून चांगली पेस्ट करून आणि फोडणी घालायची आणि त्यानंतर मशरूम टाकायचे. ते थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवायचे आणि नंतर मग मटर टाकायचे आणि हे बघा त्याला असं येईपर्यंत थोडं थांबायचं आणि नंतर मग आपण यात आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं, जेणेकरून त्याचा कलर जरा चांगला येईल तेलात. हे बघा, हे बघा, याला आता तेल सुटायला सुरुवात होते. प्रणित पेडणेकर त्याचा तुम्ही बोलतच नाही. नंतर कसे आहात? नवरात्रीच्या आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हे पहा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज एवढे कुणी लाईव्ह नाही आहेत वाटतं, कालचे मेंबर आज नाही आहेत, त्यामुळे ओळख होत नाही. समाधान पाटील दादा, तुम्ही याच्या आधी पण लाईव्हला आलेलात ना? हॅलो देवेश. हॅलो. हॅलो. तर कोणाला मटर मशरूम आवडते नक्की सांगा मला. मटर मशरूमची रेसिपी आज टाकली आहे. आणि ही कसुरी मेथी आहे. ही सुद्धा ना तव्यावर जरा तवा गरम करायचा आणि ही कसुरी मेथी त्याच्यावर टाकायची. जरा कुरकुरीत झाली की याच्यावरून शिजली ना कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकायची. खूप छान टेस्ट येते त्याची. एक ही टिप्स छोटीशी कसुरी मेथीची खूप छान येते. किंवा तुम्ही घीमध्ये कसुरी मेथी टाकू शकता आणि जरा परतून गरम मसाला जरा परतून त्यात किंवा लाल तिखटवाला मसाला नसतो ना, तो परतून कसुरी मेथी टाकायची त्याचा आणि ती त्याची फोडणी याच्यावर टाकायची की हॉटेलच्यासारखी टेस्ट येते बघा. एकदा नक्की करून पहा मटर मशरूम. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता की पहिलं किती सुक्कं सुक्कं वाटत होतं, आता बघा किती ग्रेव्ही कशी झाली आहे, पाहू शकता. पाहू शकता. तर
परत एकदा नवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा. गरबा सर्वांनी खेळा, फुगड्या घाला. नवरात्रीला खूप छान फुगड्या असतात. आम्हाला फुगड्या घालायला खूप आवडतं, पण नाही घालू शकत इथं. तर आता हे बघा, मला ग्रेव्ही वाढवायची आहे. तर हे मिक्सरमध्ये जे वाटण होतं त्यात पाणी घालून मी हे या ह्याच्यामध्ये घालणार आहे. पहा, हॅलो. तर इथं फायनली आपली मटर मशरूम तयार होते. आता मी गॅसचा फ्लेम पहा वाढवलाय. आणि इथं हे बघा, हे आहे कसुरी मेथी. याला असं हे करायचं आणि ह्यामध्ये टाकायची. खूप छान फ्लेवर येतो याचा कसुरी मेथीचा. ही कसुरी मेथी पनीरमध्ये पण वापरतात, मशरूममध्ये पण वापरतात. तर हे शिजू दे तोपर्यंत.
तर फायनली आपलं मटर मशरूम शिजतंय. तोपर्यंत आपण थोडा वेळ बोलू. नंतर मी तुम्हाला दाखवेन की मटर मशरूम कसं झालंय ते. तर काल गरबा खेळायला कोण कोण गेलं होतं नक्की सांगा मला कमेंट करून. हॅलो. हॅलो, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी मटर मशरूमची रेसिपी दाखवली. सर्वांना कशी वाटली ती नक्की मला सांगा कमेंट करून. तर आज सॅटर्डे आहे. हॅलो देवेश. नमस्कार सर्वांना. तुमच्या तिकडे वातावरण कसं आहे मला नक्की सांगा. तुमच्या तिथं वातावरण कसं आहे? थंडीच म्हणजे असं पाऊस पडतो की गरमी आहे? जिथं जिथं आहात तुम्ही सर्वजण तिथं मला नक्की सांगा की तिथलं वातावरण कसं आहे. कारण मी कोकणातली आहे. कोकणात भरपूर सध्या पाऊस पडतो आहे आणि बाकीही जिल्ह्यात काही काही जिल्ह्यातनी भरपूर पाऊस पडतो आहे. पिकं सगळी डुबून गेली आहेत. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं आहे. शेतकरी अक्षरशः रडतो आहे. तर हे पाहून खूप वाईट वाटते की यार निसर्गाने अशी वेळ आणली. निसर्गाने वेळ नाही आणली, निसर्गावर आम्ही अशी वेळ आणली आहे. कारण एवढी झाडं तोडून वगैरे आपण बिल्डिंगी उभ्या करतो आहे सर्वजण. तर त्यामुळे आज शेतकऱ्यांवर आपल्या सर्वांवर ही वेळ आली आहे. सगळीकडे लँडस्लाईड होतं आहे. त्यामुळे भरपूर घराच्या घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. तर मागे पंजाबमध्ये तुम्ही ऐकलंच असाल की पंजाबमध्ये पण खूप नुकसान झालं. अक्षरशः मी एक असा व्हिडिओ पाहिला जिथं म्हशी अशा तरंगत होत्या. अक्षरशः खूप भयंकर तो सिच्युएशन होती तिथली पंजाबमधली. भरपूर अशा नुकसान झालेलं. बापरे, म्हणजे माणसांना जेवायला अन्न नव्हतं तिथं. तर खूप भयंकर अवस्था होती तिथली. पण त्या निसर्गाची नाही चूक आहे, ती आपली सर्वांची चूक आहे. म्हणजे जिथं जंगलं आहेत तिथं तोडून बिल्डिंगी बनवायच्या, रस्ते बनवायचे, डांबरीकरण करायचं. त्यामुळे जिथं रस्ता पाहिजे तिथं आता सध्या रस्ता नाही आहे आणि जिथं रस्ता नको आहे तिथं आहेत रस्ते फुकटचे. तर अशी परिस्थिती आहे. बातम्या पाहून खूप विचित्र वाटते की बापरे, काय परिस्थिती शेतकऱ्यांवर आली आहे. एवढ्या वर्षाची मेहनत असते. शेती म्हटलं की वर्षाची मेहनत असते. वर्षभर लोक आपली मेहनत करत असतात. म्हणजे पीक आणण्यापासून ते पीक लावण्यापर्यंत, त्याच्यानंतरची काळजी, त्यानंतर पीक काढणं, ते बाजारापर्यंत नेणं, भरपूर कष्ट असतात त्यासाठी. पण किती नुकसान झालंय शेतकऱ्यांचं हे त्या शेतकऱ्यालाच माहिती असेल. तुमच्यापैकी कोणी शेतकरी आहे का? प्लीज कमेंट करा.
कुणीच रिप्लाय नाही केला, कुणीच रिप्लाय करत नाही आहे की मेसेज येत नाही आहे. मला कळत नाही आहे इथं मेसेज येत आहेत की नाही येत आहेत ते. तुमचं काय मत आहे या विषयावर, जे मी आता मगाशी बोलले त्याच्यावर, तर नक्की मला कमेंट करून नक्की सांगा. मटर मशरूम आपलं तयार झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते मित्रांनो, हे पहा. हा कसुरी मेथी आहे, मी याच्यावर अशी टाकायची. आता गॅस बंद करते. इथं काय प्रॉब्लेम येतोय तो मला समजत नाही आहे. शिट. मला मित्रांनो तुमचे मेसेज वाटतं येत नाही आहेत. कशामुळे मला माहिती नाही, प्रॉब्लेम काय आहे तो, पण मला मेसेज स्टॉप झाले, येतच नाही आहेत कोणाच्या. कशामुळे काय समजत नाही आहे. तर मी एकदा कट करून मी परत जॉईन होते.